कोकणी मटण बिर्याणी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे अर्धा किलो बासमती राईस आहे, म्हणजे तांदूळ आहे. हे शिजवून घेतले आहे, म्हणजे पाणी काढून. त्याच्यासाठी 4 कांदे आहेत, हे कापून घेतले. ही हळद आहे, थोडीशी घ्यायची, अर्धा चमचा. 1 लिंबूचा रस आहे. हे 100 ग्राम तेल आहे. हा सर्व खडा मसाला आहे. लवंग आहे, 5-6 लवंग आहेत. जिरा आहे, हे चक्री फूल आहे. थोडंसं हे तेजपत्त्याचं पान आहे. ही वेलची आहे. हे दालचिनी आहे, 2 घेतले आहेत. आणि हे 2 वेलची आहेत. हे 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे 4 हिरवी मिरची आहे. थोडीशी कोथिंबीर आहे. हा थोडासा पुदिना आहे. हे 4 टोमॅटो आहेत. एक चमचा मिरची मसाला घ्यायचा आहे. हे चवीपुरतं मीठ. हे दही आहे, अर्धी वाटी. हे 4 टोमॅटो आहेत, कापून घेतले आहेत. हे आहे ना, थोडंसं म्हणजे नारळाचं रस काढून घेतला आहे, म्हणजे नारळाचं दूध आहे. आणि हे मटण आहे ना, मी ते उकडून घेतलं आहे, शिजवून घेतलं आहे. 5-6 शिट्या करून कुकरला ते शिजवून घेतलं आहे. आता मी तुम्हाला करायचं दाखवते. गॅस पेटवला आहे आणि आता हे भांडं पण ठेवलं आहे त्याच्यावर. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे 100 ग्राम तेल घेतलं आहे, हे त्याच्यामध्ये टाकते. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, हा सगळा खडा मसाला टाकते, म्हणजे गरम मसाला. हे सर्व मसाले आहेत ना, असे टाकून द्यायचे. त्याच्यामध्ये आहे ना, हा कांदा टाकते. कांदा आहे ना, लाल होईपर्यंत तो भाजायचा आहे, गरम मसाल्याने कांदा. सर्व हलवून आहे ना, चांगला कांदा भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आम्ही ते मटण खाणे जास्त वापरतो. ते मुलं खात नाही मटण, तर चिकन खायची सवय झालेली ना. गावाला कसं कोंबड्या असतात ना जास्त, त्याच्यामुळे कसं चिकनच रोजच्या रोज चिकन असतं. कांदा चांगला लाल व्हायला पाहिजे. कांदा तर मस्त भाजायला आला आहे. ते काय माहिती आहे, आता मी मटण बिर्याणी कशाला मध्येच टाकली, बनवते. आता कसं दिवाळीचं गोड गोड खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून कसं भाऊबीजेला भाऊ वगैरे येतात ना, तेव्हा आपण मस्तपैकी अशी बिर्याणी बनवायची. आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी लसूण अद्रकची पेस्ट टाकते, 2 चमचे आहे. ते आहे ना, मस्त भाजायचं. लसूण अद्रकची पेस्ट टाकली ना, ते चांगलं भाजून घ्यायचं. हे चांगलं भाजलं ना, मग त्याचा वास पण मस्त येतो, सुगंध छान येतो त्याला. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. हे कसं टोमॅटो वगैरे सगळं आता चांगलं शिजवून घेतलं पाहिजे, कारण आपलं मटण आणि भात आहे ना, शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची टाकते, 4 मिरची घेतली आहे. कोथिंबीर आहे. हा पुदिना आहे थोडासा. टोमॅटो कसा पूर्ण गळून जाईपर्यंत तो भाजून घ्यायचा, तो चांगला पिघळला पाहिजे. हे टोमॅटो आहे ना, चांगलं भाजायचं. आणि आता मिरची पण त्याच्यामध्ये टाकली आहे ना,
हे सगळं कसं व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे, कांदा वगैरे. म्हणून कांदा आहे ना पहिला भाजून घ्यायचा. कोणतं पण प्रकार करायचं असलं ना भाजीचा वगैरे, तर त्याच्यामध्ये पहिला कांदा भाजायचा. कांदा कच्चा राहिला ना तर ते काय पण आपण बनवतो ना वस्तू, ते आंबते, म्हणजे खराब होते. कांदा जितका चांगला आहे ना तेवढा वाईट पण आहे. तो चांगला भाजला ना तर त्याची चव पण लागते. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते. ही हळद अशी टाकायची थोडीशी, अर्धा चमचा. हे लाल मिरची पावडर आहे, 1 चमचा टाकते. आता थोडं मी गॅस बारीक करते. आता ना त्याच्यामध्ये दही घेतला आहे अर्धी वाटी, ते टाकते. आता दही टाकलं आहे. आता जरा गॅस फास्ट करते आणि ते चांगलं भाजून घेते परत. थोडं थोडं सगळं टाकत आहे ना, असं सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये कसं मिक्स होतं आणि ग्रेव्ही आहे ना त्याची छान होते. कारण आपल्याला आता उशीर नाही होणार. आपण ही सगळी फुल तयारी करून घेतली ना आपली. तांदूळ शिजवून घ्यायचे, मटण शिजवून घ्यायचं, मग आपल्याला काही उशीर नाही होत, पटकन होते. खाली मसालाच, खाली अशी ग्रेव्ही बनवायलाच जरा टाईम लागतो तेवढाच. आणि मस्त तेल पण सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मटण टाकते. हे कसं कुकरमधलं मटण शिजलेलं पाणी होतं ना ते. आता आपल्याला बाहेरचं पाणी वापरायची गरज नाही आहे, कारण आपलं भात बीत सगळं शिजलेलं आहे. आता हेच जरा थोडं सुकून काढायचं. आता मीठ वगैरे टाकते. आता त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण भातात मीठ टाकलं असेल ना तर मटणमध्ये कमी टाकायचा. आता ह्याला जरा एक कढी येऊ द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये भात टाकायचा आणि मुरायला ठेवायचा. आता लिंबू रस टाकायचा आहे, खोबऱ्याचं दूध टाकायचं आहे. गॅस जरा फास्ट केला आहे, जरा कढी येऊ देते. हे कसं मटणामध्ये पाणी टाकलं आहे ना, मग जरा ते कसं पाणी जरा आटायला पाहिजे आहे. आणि नंतर आपण ते भात शिजलेला आहे ना, म्हणून पाणी नको जास्त. भात टाकला की जरासं मुरायला ठेवायचा झाकण मारून, की आपलं झालं मटण बिर्याणी. वास किती छान येतोय बघा, एकदम मस्त. आता मस्त कढायला आहे. आता त्याच्यामध्ये हे नारळाचं दूध आहे ना ते टाकते, अर्धी वाटी घेतली आहे. ते बाहेरून आपण क्रीम वगैरे आणण्यापेक्षा आहे ना, क्रीम पण टाकतात, पण ते आणण्यापेक्षा आपण आपलं एक कवड नारळाची किसली ना त्याचं दूध काढलं की छान होते बिर्याणी मस्त. आता त्याच्यामध्ये आहे ना ते मी तांदूळ शिजवले ना भात, ते टाकते त्याच्यामध्ये. गॅस थोडा बारीक करते आणि तो भात टाकून घेते. असं भात घ्यायचा टाकून आणि असं चांगलं हलवायचं. ते मटणमध्ये थोडं पाणी का ठेवायचं, म्हणजे त्या सगळ्या भाताला आहे ना मग लागतो असा. हे बघा, असं आपण आहे ना भांडं असं फिरवत असं हलवायचं, कारण त्या तांदूळ आहे ना तुटायला नाही पाहिजे. भात सगळा मसाला आहे ना मिक्स व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी कलर वगैरे नाही टाकत आहे, कारण छान झाला आहे, दिसायला पण सुंदर आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना लिंबू रस आहे ना, हा लिंबूचा ज्यूस घेतला आहे, 1 लिंबूचा आहे तो, असा टाकते. आणि ते थोडं हलवते आणि झाकण मारते.
छान झाली आहे बिर्याणी, मस्त. आणि तुम्ही पण मस्त बनवा भाऊबीजेला. आपली साधी दाखवली आहे, सोपी पण आहे आणि काम पण सोपं करून दिलं आहे. पहिलं मटण उकडून घ्यायचं, शिजवून 5-6 शिट्या करून घ्यायचं. त्याच्यानंतर भात शिजवून घ्यायचा. म्हणजे कसं असं मसाला वगैरे आहे ना, पटकन आपण तयार ग्रेव्ही बनवू शकतो. आता मी गॅस बारीक करते जरा आणि झाकण ठेवते. आता झाकण ठेवते त्याच्यावर. थोडंसं वाफ यायला पाहिजे. 2 मिनिटासाठी ठेवायचा. आता बघूया, गॅस बंद करते आणि आपण बघूया बिर्याणी आपली झाली का. छान झाली आहे, मस्त झाली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपली कोकणी मटण बिर्याणी मस्त तयार झालेली आहे, छान झाली आहे. आपण करा आणि मला पाठवा फोटो काढून.